नमस्ते, मी बटाट्याची शेव बनवते आहे, ते पण उकडलेल्या बटाट्याची, आणि त्याचं साहित्य दाखवते। ही बटाटी आहे, ही 2 उकडून घेते आहे साल काढून, आणि त्याच्यासाठी हे बेसन आहे, चाळून घ्यायचं असतं, ते चाळून घेतलंय मी। हे मीठ आहे आणि मिरची पावडर आहे, म्हणजे मसाला आहे, आणि हे आहे ना 2 पाकळी लसूण आणि थोडासा अद्रकचा तुकडा घेतलाय, तो चेचून घेतलाय। म्हणजे ह्याचं आहे ना थोडंसं पाणी घ्यायचं आहे गाळून, म्हणजे जरा त्याच्यासाठी चव येण्यासाठी। आणि हा आहे ना साचा आहे, हे शेव पाडण्यासाठी मी हे प्लेट घेतली आहे, ही अशी, म्हणजे लय बारीक नाही लय जाड नाही, अशी घेतली आहे। आता मी पहिलं आहे ना बटाटा किसून घेते। हे बटाटा आहे ना असं किसून घ्यायचं, म्हणजे कसं गुटली नाही होणार। हे शेवटला असं राहिलेलं आहे ना, ते असं किसणीवर हात फिरून घ्यायचं काढून। हे बघा कसा किस पडलाय, म्हणजे याच्यामध्ये कसं गुटली नाही राहत, आणि ते कसं साच्यामधून निघलं पाहिजे ना, म्हणून अशा किसणीवर किसून घ्यायचं। जसं बटाटे घेतलेत किसून, अशी मस्त अशी किसून घ्यायची। आता त्याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं जरासा मसाला टाकायचा, म्हणजे जास्त तिखट नको असेल तर असं जरा थोडासा टाकायचा, आणि त्याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं। आणि आता मी कशाला घेतलं आहे, थोडंसं म्हणजे जरा चव येण्यासाठी थोडासा पाणी घेते, जास्त नाही घेत, म्हणजे जास्त पाणी नाही घालायचं आहे त्याच्यामध्ये। हे कसं बटाट्यात मुरेल ना एवढं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे पिठाचा अंदाज नाही आहे। आपण समजा 4 बटाटी घेतली ना, तर त्याला जेवढं पीठ लागेल ना, म्हणजे आपल्या चपातीच्या गोळ्यासारखं पीठ करायचं आहे, तेवढं पीठ घ्यायचं आहे। आता मी 1 वाटी घेतली आहे, जास्त लागलं तरी मला घ्यायला लागणार आहे। हे आता मळायचं आहे ना, मळून घ्यायचं आहे। त्यासाठी आता तेल गरम करायला ठेवते आहे, त्याच्यात मोहन टाकायचं आहे तेल गरम करून 2 चमचा, ते मी तेल गरम करायला ठेवते। आणि तळण्यासाठी पण तेल पाहिजे आहे, हे 2 चमचा तेल आहे ना गरम करायला ठेवलं आहे, ते मोहनसाठी, म्हणजे या बटाट्यामध्ये ओतायला। असं तेलाला वाफ येईपर्यंत गरम करायचं, थोडंसं घ्यायचं 1 चमचा मोहनसाठी, म्हणजे ती कशी शेव कशी खुसखुशीत होणार अशी। तेल टाकल्यावर हात नाही घालायचा त्याच्यामध्ये। आता मी हा गोळा करते चांगला घट्ट पीठ टाकून त्याच्यामध्ये। हे पातळ आहे ना, मग घ्यायचं पीठ, पण पाणी नाही टाकायचं। ते बटाटा चिकट असतो ना, ते हाताला कसं चिपकतो। असं एकदम पीठ चिकट झालंय, त्यासाठी थोडं अजून घ्यायचं। आता हे सगळं हाताचं काढायचं, आणि त्याचे गोळे करून आहे ना साच्यामध्ये टाकायचं, आणि तेलातच सोडायचे। हे बटाटा किसलेलं आहे ना, 1 कप असलं तर 2 वाट्या पीठ घ्यायचं, म्हणजे कसं असं पातळ नाही जास्त होणार। हे पीठ आहे ना असं साच्यामध्ये भरायचं, जेवढं साच्यामध्ये राहील तेवढं। चिकट आहे म्हणून आपण कंटाळा नाही करायचा, हे हाताला चिकट आहे तरी पण करायचं। जे गोष्टी कठीण असतात ना करायला, असे तेच गोष्टी खायला चांगले असतात। आता मी ते आहे ना मी कढईवरच आतमध्येच सोडणार आहे, तेलामध्येच। हा चकलीचा साचा आहे, त्याच्यामध्ये आता मी ते पीठ भरलं आहे, हे बघा। आणि आता ते
ते कढईमध्येच आहे ना, तेलामध्येच ते सोडायचे, खाली नाही सोडायचे. आपण जेवढं कढईमध्ये तेल ठेवू ना, तेवढ्या कढईमध्ये ते तेवढे सोडायचे. लगेच नाही परतायचे बघा, नरम आहेत ना ते, म्हणजे भाजायला टाईम लागतो आणि गॅस फास्ट ठेवायचा. तुम्ही हाताला चिपकतं ना, म्हणून तुम्ही बोलाल कशाला काय करायचं ते, म्हणजे बघा किती खायला किती छान असतात. ते जरा कडक झाले ना, मग ते फिरवायचे. त्यात असे कडक झाले आहेत, भाजले आहेत एका बाजूनी, त्यात असे फिरवायचे. ते ना असे चांगले जरा म्हणजे गोल्डन होईपर्यंत जरा फ्राय करायची, म्हणजे जास्त पण नाही गोल्डन करायचे. आणि असे सगळे करून घ्यायचे मस्त. आपल्याला वाटलेत ना कडक झाले तर ते काढायचे. असं हे बघा, हे कशी झाले कलर असा. आता तसेच सगळे मी करून दाखवते. आता हे बघा, असे छान काढायचे. असेच मी आता तुम्हाला सगळे करून दाखवते. हे आहे ना, परत एकदा कालवलं ना आपण हाताने, मग त्याच्यामध्ये परत हात नाही टाकायचा, असं चमच्याने भरायचा. हे का हाताला चिकट लागतो म्हणून. हे चमचा असं पाण्यामध्ये बुडवायचा, ह्याच्या पाण्यामध्ये, आणि सर्व चमच्याने काढून घ्यायचं पीठ. बटाटे शेव मस्त झाली आहे. तुम्ही पण करा अशी. आणि मला सर्व आहे ना दिवाळीचे पदार्थाचे फोटो काढून पाठवा नवीन व्हिडिओ बनवायला. हे बघा शेव किती छान झाली आहे. हे आपण तोडू बी शकतो, मी तुम्हाला दाखवायची म्हणून मी अशी दाखवले. असे तोडून नाही ना, असे खाऊ बी शकता आणि तोडून ठेवू बी शकता. नाही तर असे चकते करून आहे ना डब्यात भरून ठेवायचे, मस्त लागतात छान एकदम.